तर आता आपण ग्रेडेशन ही टेस्ट बघूया। यासाठी लागणारे साहित्य आहे 50 mm सीव, 25 mm सीव आणि बॅलन्स। तर आता आपण प्रत्यक्ष कृती करूया। साधारण 20 किलो खडीचा नमुना घ्या। चाचणी नमुना 100 डिग्री सेल्सिअस ते 110 डिग्री सेल्सिअस वर 3-4 तासाकरिता ओव्हनमध्ये ठेवा। चाचणी नमुना ओव्हनमधून काढून सामान्य तापमानावर आल्यावर चाचणी सुरू करा। याकरिता आयस सीव 50 mm मधून खडी चाळून घ्या। याच प्रकारे खडी आयस सीव 25 mm चाळणीतून चाळा व चाळणीवर राहिलेल्या खडीचे वजन घेऊन त्याची नोंद घ्या। निर्धारित तक्त्यानुसार ग्रेडेशन टेस्टचे कॅल्क्युलेशन ह्याप्रमाणे आहे। तर ही होती ग्रेडेशन टेस्ट।